नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय आजचा वेदर रिपोर्ट। राज्यात कमाल तापमानाचा पारा वाढत असल्याने उन्हाचा चटका तापदायक होतोय। वादळी पावसासह गारपिटीचा धोका कायम आहे। राजधानी मुंबईत किमान 28 तर कमाल 36 तापमान असेल। उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय। राज्याच्या कमाल तापमानात 2 ते 3 अंशांची वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे। कमाल तापमानात वाढ होत असून उन्हाच्या झळा असह्य ठरतात। राज्यात उकाडा वाढल्याने घामाच्या धारा वाहतात। सोमवारी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये अकोला इथं राज्यातील उच्चांकी 41.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। तर ब्रह्मपुरी, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, जळगाव, धुळे इथं तापमान 41 अंशांवर होतं। उर्वरित राज्यात कमाल तापमान 34 ते 40 अंशांच्या दरम्यान असून उन्हाचा चटका आणखीन वाढण्याची शक्यता आहे। राजस्थान आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 1.5 ते 3 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे। उत्तर कर्नाटक पासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असून खंडित वारे वाहत आहे। उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा देण्यात आलाय। वादळी पावसाचा इशारा कुठे देण्यात आलाय तेही पाहूयात। कोकणमध्ये पालघर, मध्य महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, नाशिक, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, मराठवाडा, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली इथं देण्यात आलाय। दरम्यान राज्यात एकीकडे अवकाळी पाऊस धुमाकूळ घालत असताना दुसरीकडे उन्हाचा तडाखा वाढत चालल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत। राज्यातील चंद्रपूर जिल्ह्यात देशातील उच्चांकी 43.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। अमरावती, नागपूर, सोलापूर या ठिकाणी तापमानाचा पारा 41 अंश सेल्सिअसच्या पुढे होता। तर उर्वरित राज्यातील बहुतांश ठिकाणी कमाल तापमान 36 ते 41 दरम्यान होतं। ठाण्यात किमान 28 तर कमाल 39 अंश सेल्सिअस तापमान असेल। पालघरमध्ये किमान 27 तर कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। रायगडमध्ये किमान 28 तर कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। रत्नागिरीत 28 तर कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी किमान 26 तर कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। दोडामार्ग तालुक्यात किमान 25 ते कमाल 38 इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 25 ते कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। वेंगुर्ल्यात 26 तर कमाल 34 अंश सेल्सिअस तापमान असेल। कुडाळ तालुक्यात किमान 26 आणि कमाल 37 अंश सेल्सिअस तापमान असेल। मालवण तालुक्यात किमान 27 आणि कमाल 34 अंश सेल्सिअस तापमान असेल। देवगड तालुक्यात किमान 25 आणि कमाल 39 अंश सेल्सिअस तापमान असेल। कणकवलीत किमान 26 आणि कमाल 39 अंश सेल्सिअस तापमान असेल। वैभववाडीत किमान 26 ते कमाल 39 अंश सेल्सिअस तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 27 तर कमाल 33 इतकं तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।